जी लाईट आहे ती गेलेली आहे. तर तुम्हाला अंदाज येईल की चढण किती भारी आहे बघा. ही म्हणजे आपली लाल परी चढणीवरती एवढी स्लो चालते आहे. हा ढग बघा किती सुंदर असा. हे शेवाळ आहे आणि हे शेवाळाचं झाड आहे. ही जी आपली कोकणाची संस्कृती आहे ही आपल्याला जपायला पाहिजे. आपल्या पुढच्या येणाऱ्या जनरेशनला ती दाखवायला पाहिजे. गुड मॉर्निंग मंडळी. आणि आजचा दिवस आपला सुरू झाला आहे आणि इकडे हा ढग संपूर्ण आपल्या डोंगरावरती उतरलेला आहे. किती मस्त वाटते बघा. हे बघा इकडनं एकदम क्लिअर दिसते. एकदम असं ना ढग एकदम असं डोंगरावर उतरलं आहे. आणि दुसरा सीन असा आहे आपला, हे बघा इकडे एकदम क्लिअर दिसतंय. आणि आपण आता आलोय वरच्या दिशेने. चढणीवर आहे आपण आता. हा ढग बघा किती सुंदर असा त्या डोंगरावरती उतरलाय. आणि गंमत अशी झाली आहे, काल जो पाऊस पडला 1 तासाचा त्याच्यामुळे जी लाईट आहे ती गेलेली आहे. म्हणजे काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून लाईट गेली आहे. ती अजूनपर्यंत लाईट नाही आहे. आणि मोबाईलची बॅटरी 50% वर आहे. जेवढं आपल्याला रेकॉर्ड करता येईल तेवढं आपण रेकॉर्ड करायचं. अजून 1 दिवस आपण इथे राहणार आहे. जर का आज लाईट नाही आली तर मग आपल्या मोबाईलची बॅटरी आज संपणार आहे. कारण का कालचा व्हिडिओ पण आपल्याला एडिट करायचा आहे. बघू आज लाईट आली तर ठीकच आहे. रात्रभर लाईट नव्हती पण असं जाणवलं नाही की गरम होत आहे किंवा काय. एवढं भारी मस्त वाटलं ना. हे गारवा खूप आहे गावी. 1 तासात एकदम गाव पूर्ण गार होऊन गेलंय. बघूया आता लाईट कधी येते ती. लाईट येण्याचं फक्त एकच इकडे प्लस पॉईंट वाटतोय मला की मोबाईल चार्ज करता यायला पाहिजे फक्त बस. मोबाईल चार्ज केला तर आपण अजून व्हिडिओ बनवू शकतो. नाहीतर मग आज मला वाटतं आज मोबाईल बंद होणार. कारण का बॅटरी फक्त 50% आहे. आणि उद्याचा 1 दिवस आहे मी त्याच्यानंतर मग निघणार. आणि आता चढणीवर आहे त्याच्यामुळे थोडी धाप लागली आहे चढायला. काय बोलता मग तुमचं झालं चहा वगैरे? आता वाजले सकाळचे 8:15. मुंबईला 8:15ला सकाळी कधीच जाग येणार नाही. गावी एकदम म्हणजे झोप पूर्ण झाल्यासारखी होती. तर तुम्हाला अंदाज येईल की चढण किती भारी आहे बघा. ही म्हणजे आपली लाल परी चढणीवरती एवढी स्लो चालते आहे. तर मला धाप लागणं हे तर एकदम म्हणजे साहजिक आहे. आणि हे पाचल विजयदुर्ग. बघा म्हणजे किती मोठी चढण आहे बघा. म्हणजे खरोखर मला वाटलेलं की मलाच नाही जमत आहे चढणी चढायला. पण आता मला अंदाज आला की तो चढण ॲक्च्युअल किती मोठं आहे. असं एकदम स्लांट आहे. हा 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 काय दृश्य आहे बघा. हे बघा
हे काल पाऊस पडून गेल्यानंतरचं सगळं हे दृश्य आहे, बघताय ना, जबरदस्त. लाईट नाही आहे ना, त्याचं दुःख नाही मला, फक्त दुःख एकच गोष्ट आहे की मोबाईल बंद होईल. बाकी तिकडे सगळं गार आहे. काय इथे म्हणजे आहाना तर म्हणजे ना, काल तिला समजलं नाही लाईट आहे नाही आहे, ती झोपून गेली लगेच. आणि हे असे ढग मस्त डोंगरावरती उतरलेत. हे आपलं कोकणाचं सौंदर्य, ते असं जपायला पाहिजे ॲक्च्युली. ही जी आपली कोकणाची संस्कृती आहे ही आपल्याला जपायला पाहिजे, आपल्या पुढच्या येणाऱ्या जनरेशनला ती दाखवायला पाहिजे, कारण नाहीतर मग ही विलुप्त होत जाणार हळूहळू. आणि त्या एका गोष्टीसाठी मी आहानाला गणपतीसाठी गावी घेऊन आलो. म्हटलं तिला पण दाखवायला पाहिजे की ॲक्च्युअल गावची लाईफ काय आहे, आणि ती एन्जॉय करते. ते मला फार बरं वाटतं आहे. मला वाटलेलं की ती सेटल नाही होणार, पण बऱ्यापैकी सेटल झाली ती. खूप छान वाटतं आहे. आता बघूया लाईट कधी येते. लाईट आल्या पहिलं मोबाईल चार्ज कर, आता मग आपले व्हिडिओज राहून जातील आणि आपल्याला मेमरीज नाही मिळणार नेक्स्ट इयरसाठी. आता मी चाललो आहे दुकानावर, दुकान पण बघूया चालू आहे काय. चला भेटूया. सृष्टीची किती कमाल आहे बघा. हे शेवाळ आहे आणि हे शेवाळाचं झाड आहे. हे असं बघितलं आहे का कधी? जबरदस्त. म्हणजे बघा, जीवन आहे ना हे कुठेही फुलू शकतं, बस फक्त जगण्याची इच्छा पाहिजे. रेंज आहे तिथं.